तर आपण पाठीमागच्या 2 लेक्चरपासून जे व्हिडिओज तुम्हाला मिळत आहेत ते सॉलिड स्टेट या चॅप्टरवरती आपण चालू केलेले आहेत. 2 लेक्चरमध्ये आपण काय घेतलं ते मी एक शॉर्टमध्ये रिमाइंड करतो आणि मग आपण पुढच्या लेक्चरला सुरुवात करू. आपण सॉलिड म्हणजे काय हे एक डेफिनेशन पाहिली होती. कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड ह्या एक पाहिल्या होत्या. स्टेट्स ऑफ मॅटरच्या अंडर गॅस, सॉलिड आणि लिक्विड हे 3 स्टेट्स ऑफ मॅटर येतात. त्यामधले आपण सॉलिड स्टेट या चॅप्टरमध्ये स्पेशली पाहणार आहोत. तर सॉलिड स्टेटमध्ये सॉलिडच्या प्रॉपर्टीज काय असतील ते, त्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ सॉलिड आपण पाहितलं. सॉलिडचं क्लासिफिकेशन किंवा सॉलिडचे 2 टाईप्स असतात, एक क्रिस्टलाइन सॉलिड आणि एक ॲमॉर्फस सॉलिड. मग क्रिस्टलाइन सॉलिडचे परत प्रॉपर्टीज कोणते कोणते आहेत ते, ॲमॉर्फस सॉलिडच्या प्रॉपर्टीज कोणत्या कोणत्या, त्यानंतर त्यांच्यामधला डिफरन्स हा महत्त्वाचा आहे, डिफरन्स बिटवीन क्रिस्टलाइन सॉलिड अँड ॲमॉर्फस सॉलिड. आणि त्यानंतर आपण क्रिस्टलाइन सॉलिडचे परत टाईप्स पाहितलेले आहेत. क्रिस्टलाइन सॉलिडचे टाईप्स हे कशावरती अवलंबून आहेत. द टाईप्स ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड इज डिपेंड अपॉन द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स बाय विच द सॉलिड मटेरियल इज फॉर्म. The particles are of again 3 types, that is molecule, atoms or ions. Either that solid is made up of ions or metals or non-metals or molecules. तो कशापासून बनलेला आहे त्याच्यावरनं परत त्याचे टाईप्स पडलेले आहेत. त्याच्यामधला आपण एक टाईप घेतलेला आहे तो म्हणजे मॉलिक्युलर सॉलिड. तर मॉलिक्युलर सॉलिड कोणाला म्हणायचं, द सॉलिड इन विच द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर. बघा इथपर्यंत डेफिनेशन सगळ्या टाईपच्या सॉलिडची सेमच आहे. द सॉलिड्स इन विच कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर मॉलिक्यूल इज नोन ॲज अ मॉलिक्युलर सॉलिड. मग मॉलिक्युलर सॉलिडमध्ये त्या 2 मॉलिक्यूलमध्ये काय फोर्स ऑफ इंटरॅक्शन आहे याच्यावरती परत 3 टाईप्स त्याचे पडले होते. तेही आपण गेले लेक्चरलाच कव्हर केलेले आहेत. तो म्हणजे पोलार मॉलिक्युलर सॉलिड, नॉन पोलार मॉलिक्युलर सॉलिड आणि हायड्रोजन बॉन्डेड मॉलिक्युलर सॉलिड. सो टुडे इन दिस लेक्चर वी आर गोइंग टू स्टडी नेक्स्ट टाईप ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. हे जे टाईप्स आहेत आपण क्रिस्टलाइन सॉलिडचे टाईप्स पाहतोय. सो नेक्स्ट टाईप ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड इज आयोनिक सॉलिड. ठीक आहे, नेक्स्ट सेकंड टाईप आहे तो आयोनिक सॉलिडचा. तर आयोनिक सॉलिड कोणाला म्हणायचं, ज्या पार्टिकल्समध्ये किंवा ज्या सॉलिडमध्ये, ज्या क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स हे आयन्सचे असतील तर त्यांना काय म्हणायचं, आयोनिक सॉलिड. मग आयन्स कोणते कोणते असतात, एक कॅटायन असतो आणि एक ॲनायन असतो. कॅटायन विच कंटेन्स पॉझिटिव्ह चार्ज, ॲनायन विच कंटेन्स निगेटिव्ह चार्ज. ॲनायनवरती निगेटिव्ह चार्ज असतो, कॅटायनवरती पॉझिटिव्ह चार्ज असतो. ठीक आहे, खाली एक डायग्राम दिलेली दिसते बघा कोपऱ्यामध्ये. त्याच्यामध्ये जनरली दिस इज द अरेंजमेंट ऑफ 2 डायमेन्शनल अरेंजमेंट ऑफ कॅटायन्स अँड ॲनायन्स इन अ आयोनिक सॉलिड. ईच आयन दॅट इज पॉझिटिव्हली चार्ज कॅटायन, निगेटिव्हली चार्ज ॲनायन इज सराउंडेड बाय अपोजिटली चार्ज आयन इन ऑल डायरेक्शन. सगळ्या डायरेक्शनने तो कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेला आहे, त्याच्या अपोजिटली चार्ज आयनच्या. मग कॅटायन असेल तर तो कोणाशी टच झालेला आहे, ॲनायनच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेला आहे. किंवा ॲनायन असेल तर तो कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेला आहे, कॅटायनच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेला आहे. नेक्स्ट, आयोनिक सॉलिड्स आर फॉर्म बाय आयन्स. हे कशापासून तयार होतात, आयन्सपासून तयार होतात. जर आयन्स असतील तर त्यांच्यामधलं फोर्स ऑफ इंटरॅक्शन काय असेल, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ इंटरॅक्शन बिटवीन अपोजिटली चार्ज आयन्स. म्हणून यांच्यामध्ये जो बॉन्ड आहे त्या बॉन्डला आपण काय म्हणणार, आयोनिक बॉन्ड. आयोनिक बॉन्ड इज द बॉन्ड फॉर्म बिटवीन किंवा द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन 2 अपोजिटली चार्ज आयन्स, कॅटायन अँड ॲनायन इज कॉल्ड ॲज अ आयोनिक बॉन्ड. नेक्स्ट, द प्रॉपर्टीज ऑफ आयोनिक सॉलिड. त्यातली पहिली प्रॉपर्टी आहे बघा. आता मी आधी एक एक्झाम्पल तुमच्या डोळ्यासमोर सांगतो. त्या एक्झाम्पलच्या ज्या काही प्रॉपर्टीज असतील त्या सगळ्या प्रॉपर्टीज असतात आयोनिक सॉलिडच्या. एक कॉमन एक्झाम्पल घेऊ आपण, NaCl, जे आपल्या सर्रास सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळ्यांनी पाहितलेले, हँडल केलेले, आपण त्याचा अनुभव घेतलेला आहे की ते कसं असतं. NaCl त्याला आपण कॉमन सॉल्ट असं म्हणतो, रॉक सॉल्ट असं म्हणतो किंवा टेबल सॉल्ट असं देखील म्हणतो. जे आपण भाजीमध्ये टाकतो ते म्हणजे मीठ. तो मिठाचा एक मोठा खडा, मोठं मीठ आपण म्हणतो ना, तो मोठा मिठाचा एक खडा डोळ्यासमोर घ्या. मग त्याच्या ज्या काही प्रॉपर्टीज असतील
दीज आर द प्रॉपर्टीज ऑफ आयोनिक सॉलिड. त्याला आयोनिक सॉलिड का म्हणायचं, तर NaCl इज मेड अप ऑफ द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल ऑफ NaCl इज Na प्लस कॅटायन अँड Cl मायनस anion. That's why NaCl is a categorized under ionic crystalline solid. So ionic solid मध्ये constituent particles हे ions असतात. These are hard and brittle. मिठाचा खडा जर तुम्ही वरून सोडला तर त्याचे बारीक बारीक तुकडे होतात. का, तर ते ब्रिटल आहे. त्याला शुद्ध मराठीमध्ये म्हणतात ठिसूळ. जशी काच जर असेल सोडून दिली तर काचेचे तुकडे होतात. का, तर काच कशी आहे, ठिसूळ आहे. त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणायचं, ब्रिटल. हार्ड म्हणजे कठीण आहे. सोडियम क्लोराईडचा क्रिस्टल कठीण असतो, तो इनकॉम्प्रेसेबल असतो. नेक्स्ट, दे हॅव अ हाय मेल्टिंग पॉईंट आणि बॉइलिंग पॉईंट. त्यांच्यामधला फोर्स ऑफ अट्रॅक्शन, याला कारण असं आहे बघा, वाय आयोनिक सॉलिड्स हॅव हाय मेल्टिंग पॉईंट अँड बॉइलिंग पॉईंट. तर याला कारण असं आहे, कॅटायन्स अँड anions आर स्ट्रॉंगली अट्रॅक्टेड. द स्ट्रॉंग फोर्स बिटवीन पॉझिटिव्हली चार्ज कॅटायन अँड निगेटिव्हली चार्ज anion, दॅट इज आयोनिक बॉन्ड. त्यांच्यामधला जो बॉन्ड आहे तो बॉन्ड आयोनिक आहे आणि म्हणून तो स्ट्रॉंग बॉन्ड असल्यामुळे यांचा मेल्टिंग पॉईंट आणि बॉइलिंग पॉईंट हा जास्त आहे. सगळ्यात महत्त्वाची प्रॉपर्टी, दे हॅव इलेक्ट्रिकली इन्सुलेटर इन सॉलिड स्टेट. हावेवर इन मोल्टन स्टेट वेन दे डिझॉल्व इन वॉटर आर गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. बघा, जर सॉलिड स्टेटमध्ये असतील तर ते इन्सुलेटर आहेत आणि जर तेच NaCl म्हणजे मीठ जर घेतलं, सॉलिड मीठ, तर त्या मिठामधनं, मिठाच्या खड्यांमधनं इलेक्ट्रिक करंट पास होणार नाही. परंतु जर तेच मीठ घेतलं मी, पाण्यामध्ये विरघळवलं, तर त्या पाण्यामधनं इलेक्ट्रिक करंट पास होतो. सॉल्टी वॉटर इज द गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. हे एक स्टेटमेंट होते एका पिक्चरमध्ये, 3 इडियट्स. पाहितलं कधी तर लक्षात राहील तुमच्या. नेक्स्ट, जर डिझॉल्व असेल तर त्याच्यामधनं इलेक्ट्रिक करंट ऑब्विसली पास होतो. मोल्टन कंडिशनमध्ये देखील त्याच्यामधनं इलेक्ट्रिक करंट पास होतं. बघा, सॉलिडमधनंच का करंट पास होत नाही, तर सॉलिडमध्ये कॉन्स्टिट्युएंट जे ॲटम्स आहे, पार्टिकल्स आहेत आयोनिक सॉलिडचे, कॅटायन आणि anion, these are immovables. Actually these are responsible for carrying an electric current, but they are immovable. Hence they cannot conduct electricity. In a molten state or in liquid state they are movable, hence they can easily conduct an electricity. These are the few examples of ionic solid, NaCl, CuSO4. खाली एक्झाम्पल दिलेले आहेत आणि डायग्राममध्ये पण दिलेले. बघा, हे सगळ्यांनाच आयोनिक क्रिस्टल का म्हणायचं, तर सगळ्यांचे आयन्स तयार होतात म्हणून त्यांना म्हणायचं आयोनिक क्रिस्टल. नेक्स्ट, मेटॅलिक सॉलिड. मेटॅलिक सॉलिड कोणाला म्हणायचं, ज्या सॉलिडमध्ये कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स हे ॲटमचे असतात आणि स्पेशली ॲटम कसे असला पाहिजेत, ते मेटल्स असतील तर त्याला काय म्हणायचं, मेटॅलिक सॉलिड. मेटॅलिक सॉलिडची डेफिनेशन अशी असेल, मेटॅलिक सॉलिड इज डिफाइंड ॲज द सॉलिड इन विच द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर ऑफ ॲटम्स. ॲटम्स कसले, ॲटम्स ऑफ मेटल इज नोन ॲज मेटॅलिक सॉलिड. ठीक आहे, विच आर हेल्ड टुगेदर. मग हे मेटल्स आहेत ते एकमेकांना कुठल्या बॉन्डने पकडून ठेवलेले असतात, ऑब्विसली नावाप्रमाणे मेटॅलिक बॉन्ड. त्यांच्यामध्ये एक मेटॅलिक बॉन्ड असतो आणि ते जे काही ॲटम्स आहेत मेटलचे ते मेटॅलिक बॉन्डने पकडून ठेवलेले असतात. आता मेटॅलिक बॉन्ड म्हणजे काय, आयोनिक बॉन्डची जशी डेफिनेशन आहे तशीच मेटॅलिक बॉन्डची डेफिनेशन आहे. मेटॅलिक बॉन्ड कोणाला म्हणायचं, दिस इज द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन पॉझिटिव्हली चार्ज मेटल ॲटम, मेटल आयन अँड निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन इज नोन ॲज द मेटॅलिक बॉन्ड. खाली एक कॅरेक्टरिस्टिक किंवा एक डायग्राम दिलेली बघा, याच्यामध्ये जे पॉझिटिव्हली चार्ज दिसतात ते सगळे तुमचे मेटल्स आहेत आणि जे निगेटिव्हली चार्ज दिसतात ते सगळे तुमचे काय आहेत, इलेक्ट्रॉन्स. ॲनायन्स नाही, ते सगळे काय आहेत, छोटे छोटे लहान लहान ब्ल्यू डॉट दिसतात ते आहेत तुमचे इलेक्ट्रॉन्स. सो मेटॅलिक बॉन्ड म्हणजेच अट्रॅक्टिव्ह इंटरॅक्शन्स किंवा त्याला आपण अट्रॅक्टिव्ह फोर्स असं देखील सिंपल भाषेमध्ये म्हणू. अट्रॅक्टिव्ह फोर्स बिटवीन कॅटायन अँड मुव्हेबल इलेक्ट्रॉन्स. बघा, आता इथं जर या मुव्हेबल इलेक्ट्रॉनच्या ऐवजी ॲनायन हा शब्द आला असता तर ह्या मेटॅलिक बॉन्डच्या ऐवजी आपण काय म्हटलं असतं, आयोनिक बॉन्ड. बरोबर. पण जर मुव्हेबल इलेक्ट्रॉन असतील आणि कॅटायन यांच्यामधला जर फोर्स असेल तर त्याला काय म्हणायचं, मेटॅलिक बॉन्ड. नेक्स्ट वन,
द प्रॉपर्टीज ऑफ मेटॅलिक क्रिस्टल. या मेटॅलिक क्रिस्टलच्या प्रॉपर्टीज काय आहेत? या प्रॉपर्टीज 10वीला झाल्या असतील, 11वीला पण झालेल्या आहेत आणि 12वीला पण आहेत. कदाचित 2 मार्कांसाठी या प्रॉपर्टीज विचारल्या जाऊ शकतात. 4 प्रॉपर्टीज लिहा, प्रत्येक प्रॉपर्टी अर्धा मार्कासाठी असेल. मेटल्स आर मॅलेबल, म्हणजे त्याचा अर्थ मेटल्स वी कॅन गिव्ह अ डिफरंट शेप टू एनी मेटल बाय हॅमरिंग इट. वी कॅन रोल द मेटल शीट, त्या मेटलचा आपण शीट रोल करू शकतो. मेटलला हॅमर करून वेगवेगळा शेप देऊ शकतो. ही प्रॉपर्टी का आहे? तर ती त्याच्यामध्ये मॅलेबल ही प्रॉपर्टी असल्यामुळं ही जे काही बिहेवियर आहे तो बिहेवियर तो मेटल दाखवतो. नेक्स्ट वन, डक्टाईल. डक्टाईल इन द सेन्स वी कॅन ड्रॉ अ मेटल इन द फॉर्म ऑफ वायर. आपण वायरच्या फॉर्ममध्ये ती मेटल तयार करू शकतो किंवा ड्रॉ करू शकतो. सो पहिली प्रॉपर्टी, फर्स्ट प्रॉपर्टी इज मॅलेबल, सेकंड इज डक्टाईल. थर्ड प्रॉपर्टी सगळ्यांना माहितीच आहे, दीज आर द गुड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. त्यांच्यामधनं इलेक्ट्रिसिटी आणि हीट इझिली पास होते. वाय? बिकॉज ऑफ फ्री मुवेबल इलेक्ट्रॉन्स. निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन आपण मगाशी सांगितलेले ते कसे आहेत? मुवेबल आहेत, फ्री आहेत, म्हणून त्यांच्यामधनं इलेक्ट्रिक करंट हा पास होऊ शकतो. आणि नेक्स्ट, अनदर इम्पॉर्टंट प्रॉपर्टी ऑफ मेटल इज देअर लस्टर अँड कलर इन सर्टन केसेस. काही केसेसमध्ये किंवा सगळ्याच मेटलवरती एक चकाकी असते आणि काही केसेसमध्ये स्पेशली त्या मेटलवरती एक कलर निर्माण झालेला असतो किंवा त्या मेटलला एक कलर असतो. फॉर एक्झाम्पल सिल्वर, गोल्ड. सिल्वर एकदम शायनी व्हाईट इन कलर, गोल्ड घेतलं तर शायनी येलोइश इन कलर, कॉपर घेतलं तर रेडिश इन कलर. असे जे काही मेटल्स आहेत त्यांना एक कलर असतो आणि त्यांच्यावरती एक लस्टर असतं, म्हणजे एक चकाकी असते. 4 प्रॉपर्टीज बघा परत एकदा मी सांगतो. पहिली आहे मॅलेबिलिटी, दुसरी आहे डक्टाईल, तिसरी आहे गुड इलेक्ट्रिकल अँड थर्मल कंडक्टिव्हिटी आणि चौथी आहे लस्टर अँड कलर इन द केसेस, सर्टन केसेस. त्यांच्यावरती एक लस्टर आहे आणि एक कलर असतो. या 4 प्रॉपर्टीज म्हणजे या प्रत्येक पॉईंटमधला कीवर्ड काय आला पाहिजे? मॅलेबल हा शब्द आला पाहिजे, डक्टाईल हा शब्द आला पाहिजे, गुड थर्मल अँड इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी हा शब्द आला पाहिजे आणि लस्टर हा शब्द आला पाहिजे. These are the 4 characteristic properties of metallic crystal. These are a few examples of metallic crystal. First one is iron, second one gold, and third one is a silver. So silver, iron, gold and silver. These are the examples. These are the few examples of metallic solid. Next, covalent solid. त्यांना जायंट सॉलिड किंवा नेटवर्क सॉलिड असं देखील म्हटलेलं आहे. द कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल्स काय असतील कोव्हॅलंट सॉलिडमध्ये? ॲटम्स. पण स्पेशली कोणते ॲटम्स की जे ॲटम्स कसे आहेत? नॉन मेटल्स आहेत, ते ॲटम्स असतील तर त्यांना म्हणायचं जायंट किंवा नेटवर्क सॉलिड. द ॲटम्स इन दिस केस आर लिंक्ड बाय कोव्हॅलंट बॉन्ड. हे सगळे ॲटम्स कोव्हॅलंट बॉन्डने, नावाप्रमाणे ते कोव्हॅलंट बॉन्डने एकमेकांना लिंक झालेले असतात. दे आर हार्ड. हे हार्ड असतात. त्याचं मी एक्झाम्पल आधी सांगतो बघा. त्याचं एक्झाम्पल आहे डायमंड. डायमंडचं एक्झाम्पल तुम्ही डोळ्यासमोर ठेवा आणि त्याच्या प्रॉपर्टीज मांडा. डायमंड इज द व्हेरी हार्ड, सगळ्यात हार्ड असतो डायमंड. नेक्स्ट, हाय मेल्टिंग पॉईंट अँड बॉइलिंग पॉईंट. त्यांचा मेल्टिंग पॉईंट अँड बॉइलिंग पॉईंट हा हाय असतो. दे आर पुअर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. डायमंडमधनं इलेक्ट्रिसिटी पास होत नाही, हीट नाही पास होत नाही आहे. आता त्याला एक एक्झाम्पल एक्सेप्शन आहे बघा, ते म्हणजे ग्राफाईटचं. ग्राफाईट इज द कोव्हॅलंट सॉलिड, जायंट सॉलिड और नेटवर्क सॉलिड, बट इट इज गुड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. तरी देखील तो हीट अँड इलेक्ट्रिसिटीचं गुड कंडक्टर आहे. ह्याचे एक्झाम्पल्स आहेत डायमंड, क्वार्ट्ज, बोरॉन नायट्राइड, कार्बोरॅन्डम. कार्बोरॅन्डम इज द कॉम्बिनेशन ऑफ कार्बन अँड सिलिका, दोघांचं मिळून कॉम्बिनेशन म्हणून कार्बोरॅन्डम तयार होतं. नेटवर्क सॉलिड, हे सगळे नेटवर्क सॉलिडचे एक्झाम्पल्स आहेत. आता माझी असाइनमेंट आहे, याच्यावरती क्वेश्चन्स आहेत. पहिला आहे ग्राफाईट इज अ कोव्हॅलंट सॉलिड येट सॉफ्ट अँड गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. एक्सप्लेन. हे एक्सप्लेन करायचं आहे आपल्याला. ग्राफाईट हा सॉलिड आहे, कोव्हॅलंट सॉलिड आहे, तरी देखील तो सॉफ्ट आणि गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. ॲक्च्युली आपण कोव्हॅलंट सॉलिडची प्रॉपर्टी सांगत असताना असं सांगितलं आहे, कोव्हॅलंट सॉलिड्स आर हार्ड, कोव्हॅलंट सॉलिड्स आर इन्सुलेटर ऑफ इलेक्ट्रिसिटी अँड हीट, बट graphite is, although graphite is covalent solid, it is soft and good conductor of electricity. Explain करायचं हे. Next, what is the structure of diamond and graphite? Diamond आणि graphite structure explain करायचं आहे, काढायचं आहे.
What are the types of covalent bonds? Those link carbon atoms in a diamond and graphite. हे जर स्ट्रक्चर तुम्हाला काढता आलं तर या स्ट्रक्चरवरती सगळेच प्रॉब्लेम आहेत. सेकंड नंबरचा क्वेश्चन दिलेला आहे त्याच्यावरती सगळेच प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होऊन जातील. सगळ्या असाइनमेंट सगळ्या क्वेश्चनचे आन्सर मिळतील. पुढचा आहे ऑल द कोव्हॅलंट इलेक्ट्रॉन्स काय दिले आर ऑल द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स ऑफ कार्बन ॲटम्स इन अ ग्राफाइड लोकलाइज टू अ स्पेसिफिक कोव्हॅलंट बॉन्ड. सगळेचे सगळे इलेक्ट्रॉन्स हे लोकलाइज झालेले असतात का स्पेसिफिक कोव्हॅलंट बॉन्डवरती. या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला 11वीच्या पुस्तकात मिळतील. प्रयत्न करा सोडवण्याचा. नाहीच सुटले तर मी नेक्स्ट लेक्चरला सुरुवातीची माझी स्लाईड हीच असेल. हे क्वेश्चन मी तुम्हाला एकदा एक्सप्लेन करून सांगेल आणि मग आपण पुढचा पार्ट कव्हर करूया. ठीक आहे. एकदा रिमाइंड करू आपण काय काय घेतलेलं आहे ते. सॉलिडचे बघा 2 टाईप्स असतात, एक ॲमॉर्फस सॉलिड, एक क्रिस्टलाइन सॉलिड. ॲमॉर्फस सॉलिड सुडो सॉलिड्स, इट्स नॉट अ ट्रू सॉलिड और सुपर कूल्ड लिक्विड. मग ट्रू सॉलिड कोण असतात? क्रिस्टलाइन सॉलिड्स आर द ट्रू सॉलिड्स. दीज क्रिस्टलाइन सॉलिड्स आर अगेन classify into a 4 classes depending upon the constituent particles of crystalline solid. कोणते पार्टिकल्स आहेत त्याच्यावरनं 4 टाईप. मॉलिक्युल्स असतील तर त्याला म्हणायचं मॉलिक्युलर सॉलिड, आयन्स असतील तर त्याला म्हणायचं आयोनिक सॉलिड, मेटलचे ॲटम्स असतील तर त्याला म्हणायचं मेटॅलिक सॉलिड, नॉन मेटलचे आयन्स असतील तर त्यांना म्हणायचं कोव्हॅलंट और नेटवर्क सॉलिड. ठीक आहे. आता हे कोव्हॅलंट आणि नेटवर्क सॉलिडचे परत 2 आहेत पण ते आपल्याला बोर्डला नाही आहे त्यामुळे तुम्ही ते काही निग्लेक्ट केलं तरी चालेल. मॉलिक्युलर सॉलिड्स आर अगेन डिवायडेड इंटू अ 3 टाईप्स. हे कशावरनं पडलेले आहेत तर त्या मॉलिक्युलरमध्ये कोणत्या टाईपचं इंटरॅक्शन आहे किंवा ते मॉलिक्युल्स कोणते आहेत त्याच्यावरनं परत त्याचे 3 टाईप पडलेले आहेत. जर मॉलिक्यूल पोलार असतील तर पोलार सॉलिड, जर नॉन पोलार असतील तर नॉन पोलार मॉलिक्युलर सॉलिड, आणि जर त्यांच्यामध्ये हायड्रोजन बॉन्ड असेल तर त्यांना म्हणायचं हायड्रोजन बॉन्डेड मॉलिक्युलर सॉलिड. नेक्स्ट लेक्चरला आपण असाइनमेंट घेणार आहोत आणि त्यानंतर मग पुढचा पार्ट मी कव्हर करेल. ओके, थँक्यू. सबस्क्राईब करा आणि ही लिंक शेअर करा सगळ्यांनी.